आज आपण बघणार आहोत बिगनर्स फ्रेंडली बनवायला सोपी गोंडा राखी. याच्यामध्ये मी गोंडा कसा बनवायचा तो दाखवलेला आहे. चला तो सुरुवात करूया. चला आता आपण गोंड्याच्या राखीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी रेड कलरची वूल 4 प्लायची घेतलेली आहे. यासाठी आपल्याला हवं तेवढा जाड गोंडा जेवढा बनवायचा असेल त्याप्रमाणे ही वूल गुंडाळून घ्यायची आहे. आता हा एवढा जाड आपल्याला बास आहे गोंडा बनवण्यासाठी. तर आता मी इथून कट करून घेते. आता हा अजून थोडा दोरा कट करते आणि त्याच्यानंतर ह्या बोटाच्या मागून इथून मी आत घालून इथून खेचून घेणार आहे. 2 बोट त्याच्यासाठी ठेवलेली आहे की गाठ मारता येईल आपल्याला प्रॉपर. आता आपण नॉर्मल जशी गाठ मारतो तशी मारायची आहे आणि आता हळू सोडवत ही गाठ टाईट करायची आहे. ही बघा टाईट झाली आहे. अजून एक मारूया. त्याच्यानंतर उलटा करायचं आहे याला आणि बॅक साईडला पण त्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे जे आपण गुंडाळलेलं होतं यांना आपण मधून कट करायचंय. जेवढे आहेत ते सगळे कट करून घ्यायचे दोन्ही साईडनी. तर हा आपला अर्धा गोंडा रेडी झालेला आहे. आता एक पेपर घ्यायचा आहे खाली आणि आता आपला हा गोंडाची ती गाठ होती अशी गाठ आपण मारली होती त्यामुळे हा असा पकडायचा आहे आणि जी वरती वरती टोकं आलेली आहेत पहिल्या याचं सेंटर असा जरा नीट करून घ्यायचं आहे. पाठून पुढून आणि त्याच्यानंतर ही जी वर वर सगळी टोकं आलेली आहेत त्यांना आपण कट करत जायचंय. बोटाने असं दाबून ठेवायचं आहे आणि वर आलेली सगळी टोकं कापून घ्यायची आहेत. तर परत या पोझिशन मध्ये त्याला आणायचं आहे जी पहिलाची होती आणि परत त्या साईडनी ही जी वर टोकं आलेली आहेत ही परत त्या साईडनी कापून घ्यायची आहेत. सगळे एका लाईनीत आले पाहिजे तरच आपला गोंडा छान दिसतो. पूर्ण बॉल सारखा दिसला पाहिजे. मध्ये मध्ये कुठून ना कुठून तरी टोकं येत असतात त्यांना कट केलं प्रॉपर की परफेक्ट दिसतो. त्याच्यानंतर ह्याच्यावरती असा हात फिरवायचा आहे आणि हा आपला गोंडा रेडी झालेला आहे.
ज्यांना गोंड्याची राखी हवी असेल त्यांनी हा असा गोंडा बनवू शकता. तरी परत असं बोटाने फिरून बघायचंय कुठे टोक राहिला नाहीये ना. हा आपला गोंडा रेडी झालेला आहे. आता आपण ही सुईमध्ये वूल ओवून घेऊया. तुम्हाला जेवढा लांब हवाय तेवढा ओवून घ्या याच्यामध्येच आणि त्याच्यानंतर हा कट करायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहोत ते नीट बघा. ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला 3 मोती घालते. हे 3 मोती ओवून झाल्यानंतर ह्याच्या सेंटर मधनं काढणार आहे. पण सेंटर मधनं काढताना हा जरा गोंडा टाईट पकडा आणि तुम्हाला किती सेंटर हवाय तिथपर्यंत घ्या. थोडा जास्त या साईडला आलाय, आपण आधीच सेट करूया इथे. आणि त्याच्यानंतर परत इथे 3 मोती ओवायचे. तर ही तुम्हाला हवी असलेली गोंड्याची राखी रेडी झालेली आहे. थोडे मध्ये मध्ये वर आले तर तुम्ही ते कट करू शकता. थोडं सेट व्हायला वेळ लागतो. ती गोंड्याची राखी रेडी झालेली आहे. तर ही रेडी झालेली राखी आता आपण इथून जी सुई ओवली होती ती कट करून घेऊया. आणि हे मोती आहेत ते सारखे सारखे हलू नये यासाठी आपण हे या साईडनी 2 गाठ मारून घ्यायचे आहेत ते शेवटला, ज्याने हे आपली राखी फिक्स होऊन जाईल. तुम्हाला हव्या तेवढ्या मारू शकतात. मी 3 घातलेल्या आहेत. आता मी या साईडनी पण मारून घेते. म्हणजे आता ही आपली राखी लॉक झालेली आहे, सुटणार नाहीये. ते कशी वाटली तुम्हाला ही गोंड्याची राखी? ह्याच्यापेक्षा छोटा गोंडा हवा असेल तर तुम्ही तोही बनवू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.